नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। सावंतवाडी मतदारसंघात राष्ट्रवादी लढणार, दीपक केसरकरांवर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव आणि लोटे MIDC स्फोटानं हादरली। आता पाहूया सविस्तर बातम्या। श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजा भवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। रात्रभर कोसळत असलेल्या पावसामुळे ओरोस ख्रिश्चनवाडी येथे पुन्हा पाणी भरू लागलंय। घरांमध्ये पाणी येत असल्यानं नागरिक आधीच जागृत झाले आहेत, तर प्रशासन या ठिकाणी आधीच उपस्थित झालंय। NDRF ची टीमही दाखल झाली होती, तर कुडाळ प्रांत तहसीलदार आदींसह जिल्हा प्रशासन तात्काळ या ठिकाणी हजर झाले होते। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। आ आ आई यस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। घाटाचं जवळजवळ 80 लाखाचं आणि 4 कोटीचं एकूण 4 कोटीचं काम आहे। आणि हे 4 कोटीचं कामातली अशी जर वाहून जात असतील कामं आणि 10% हिशोबाने जर BJPच्या नेत्यांना जर पैसे पोचत असतील तर कुठची कामं चांगली होणार आहेत। जिल्ह्यातली जी कामं झालेली आहेत त्याचे 10% ह्या BJPच्या नेत्यांना पोचलेले आहेत। त्याच्यामुळे ह्याचा जाहीर निषेध करणं शिवसेनेची जबाबदारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून आम्ही हे लोकांच्या किंवा जनतेच्या सिंधुदुर्गातल्या जनतेच्या निदर्शनास आणत आहोत। नमस्कार, आज आम्ही भुईबावडा घाटामध्ये जी आज तुम्ही बघताय त्या ठिकाणी तुम्ही बघताय की ही भिंत कोसळलेली आहे आणि आत्ताच झालेलं हे काम आहे। म्हणजे हे काम त्याला होऊन मे महिन्यात झालेलं काम आहे, म्हणजे 2-3 महिनेच या कामाला झालेलं आहे। आणि ही भिंत पूर्णपणे ढासून खाली गेलेली आहे। याचं बिल पण आता झालेलं आहे सार्वजनिक बांधकामकडनं। आणि ही जी भिंत बांधलेली गेलेली होती हे कॉन्ट्रॅक्टर बेनामी ठेकेदारी आहे आणि हे BJPचे कॉन्ट्रॅक्टर सर्व पदाधिकारी कॉन्ट्रॅक्टर आहेत। आणि कुठचंही काम कसंही करा ह्या हेतूने हे काम चालू आहे। याच्यामध्ये दगडं घातली गेली आहेत, काय घातली गेली आहेत या सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी तपासलं सुद्धा नसेल आणि त्यामुळे हे काम पूर्ण वाहून गेलेलं आहे। आणि अशाच प्रकारची पूर्ण बेनामी ठेकेदारी पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल, कणकवली मतदारसंघात असेल, ही पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वरदस्ताखाली, नितेश राणे आमदार इथले यांच्या वरदस्ताखाली चाललेली आहे। BJPला 10% पैसे द्या आणि कुठचंही काम मिळवा असं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहे। आणि ह्याचाच हे उदाहरण, उत्तम उदाहरण या ठिकाणी आहे। त्यामुळे अशी जर ठेकेदारी झाली आणि असे जर 10% देऊन BJPच्या माणसांना किंवा आमदार नितेश राणे यांना 10% देऊन जर अशी कामं होत राहिली तर ह्याच पद्धतीने ही कामं वाहून जातील। हे कुठचंही काम असो, वैभववाडीचं गगनबावड्यातलं घाटातलं काम असो, नाहीतर हे काम असो, आणि ह्याच्या वरच्या सुद्धा भिंती सगळ्या कोसळलेल्या आहेत, बऱ्याचशा भिंती कोसळलेल्या आहेत। म्हणजे किती निकृष्ट दर्जाचं काम सार्वजनिक बांधकाम मंत्र्याच्या ह्या पालकमंत्री असताना इथे होत आहे, ह्याचं उत्तम उदाहरण हे आहे। ह्याच्यामध्ये अधिकारीसुद्धा सामील आहेत। सार्वजनिक बांधकामचे सर्व गौडव साहेबसुद्धा ह्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत आणि हे दुर्लक्ष करून ही कामं सर्व BJPच्या ठेकेदारांना विकली जात आहेत। फक्त 10% घ्यायचं आणि कसलंही काम करायचं, कुठचंही काम करायचं, ते वाहून गेलं तरी चालेल अशा भूमिकेत इथले सर्व लोकप्रतिनिधी इथला वावरत आहे, नितेश राणे वावरत आहेत, इथले पालकमंत्री वावरत आहेत। त्याच्यामुळे ह्या शिवसेनेच्या पदाधिकारी, आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी इथे जमलो आहोत आणि त्याचा जाहीर निषेध शिवसेनेकडनं या ठिकाणी आम्ही करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सॅटेलाइटचं YouTube चॅनल. आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. नमस्कार. आता आपण शिवसेनेचं शिष्टमंडळ वैभवडी तालुक्याच्या वतीने आम्ही इथे भुईवाडा घाटात आलोय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कोट्यवधी निधी या घाटासाठी उपलब्ध करून दिलेला होता. तो सगळा निधी भाजपच्या पदाधिकारी बेनामी ठेकेदार जे आहेत त्यांनी स्वतःची कामं घेऊन इथे त्यांचा आमदार असल्यामुळे, आमदारांचा वरद असल्यामुळे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण साहेब यांचा प्रेशर घालून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही कामं ते घेतात आणि पोटमागताने कामं घेऊन जे काम करतात ते सगळे पैसे आज तुम्ही बघू शकता. इथे जे भिंत कोसळली आहे जवळपास करोडो रुपये या घाटासाठी खर्च करण्यात आले होते, परंतु सगळे पैसे या दरीत गेले आहेत आणि ह्याच्यासाठी जबाबदार फक्त इथले स्थानिक आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत. कारण यांनी यांच्याकडे दुर्लक्ष केलंय आणि अधिकाऱ्यांना प्रेशर देऊन यांच्या सगळ्या ठेकेदारांकडे दुर्लक्ष करा म्हणून सांगण्यात आलंय. म्हणून इथे कोणताही अधिकारी इथे येत नाही आणि अधिकारी खास करून या कामासाठी आणि हे सगळं कोसळण्यासाठी अधिकारी जबाबदार आहेत. जाणीवपूर्वक डोळेझाक करून जनतेचे पैसे इथे मातीत घालण्याचं काम आणि इथल्या त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं पोट भरण्याचं काम इथले आमदार आणि इथले पालकमंत्री म्हणून चव्हाण साहेब करतायत असा थेट आरोप शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांच्यावर करतोय. कारण सगळे जे पैसे आहेत हे जनतेसाठी पैसे आम्ही आणले आहेत आणि जनतेच्या विकासासाठी पैसे आणले असं भासून हे सगळे पैसे त्यांच्या लोकांच्या खिशात घालण्याचं काम आणि असे निकृष्ट कामं करून जनतेच्या पैशाचा वाटोळा करण्याचं काम इथले स्थानिक पदाधिकारी करतायत. त्याच्यामुळे जनतेने शहाणे व्हायची गरज आहे. आता जे झालेली कामं आहेत, आता तुम्ही बघू शकता, आपण एकच उदाहरण आहे जे भुईवाडा घाटात आलोय, परंतु जी तालुक्यात झालेली कामं आहेत ती पावसात सगळी कामं उपटून आली आहेत. जी झालेली तुम्ही बघू शकता, उंबरड्यापासून जो वैभवडीपर्यंतचा रस्ता आहे त्याची चाळण झाली आहे. तो रस्ता आता जून महिन्यात करण्यात आला आणि जून महिन्यात डांबरीकरण केलं जात नाही. अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत. हे काम होत असताना तुम्ही बघू शकता तिकडे ह्याच्या खाली जे बीबीएम करण्यात आलं होतं, फाउंडेशन होतं, ते काहीच नाही. खाली मोठे मोठे दगड टाकलेत आणि त्याच्यामुळे ही भिंत कोसळली आहे. आलेले पडलेले चिरा बघू शकता तुम्ही. आणि हा जे आहे त्या पूर्ण घाट असाच कोसळत जाणार आहे आणि आता करुळ घाटाची जशी दुर्दशा झाली आहे ह्यांचं दुर्लक्ष नसल्यामुळे आणि टक्केवारी घेण्याच्या राजकारणात आणि टक्केवारी घेण्याच्या भानगडीत संपूर्ण कामाचं वाटोळं लावायचं आणि जनतेचे पैसे असे खिशात घालायचे, एवढंच एक कलमी कार्यक्रम भाजपच्या वतीने करण्यात आलाय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मी जनतेला एकच आवाहन करीन, भाजपवाल्यांना किंवा नितेश राणेंना तुम्ही 10 वर्ष देऊन बघितलात, त्यांनी जी काही कामं केली ती बघितलात. त्यांच्या कार्यकर्त्यांना पोट भरण्यासाठी ही जी कामं आणून हे जे बेनामी ठेकेदारी नेमून जे काही वाटोळं करण्याचं काम केलंय याच्यापेक्षा जनतेला मी एकच आवाहन करेन की आता तुमच्याकडे संधी आहे. पुढच्या येणाऱ्या काही काळात आपल्या ऑक्टोबरमध्ये जेव्हा येईल तेव्हा शिवसेनेकडे पुढची 5 वर्ष देऊन बघावी. तुम्हाला विकास काय असतो तो शिवसेनेच्या माध्यमातून दाखवून देऊ एवढं निश्चित सांगतो. आणि याच्या संदर्भात आम्ही आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तिकडे अधिकाऱ्यांना पत्र देऊन येणाऱ्या काळात जर याच्यावर कारवाई झाली नाही या संबंधित ठेकेदारावर आणि ज्या अधिकाऱ्यांचा याच्यात रोल होता त्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही या सगळ्यांच्या विरोधात जनआक्रोश आंदोलन इथे उभारू. एक मोठं आंदोलन या घाटमाथ्याच्या या पायथ्याशी उभारून शासनाला जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद. नमस्कार. आज आम्ही शिवसेने तालुका कार्यकारिणी तसेच सर्व आमचे पदाधिकारी आम्हाला काल जी बातमी समजली व्हॉट्सअपच्या माध्यमातून की भुईवाडा घाटामध्ये सुद्धा करुसारखी परिस्थिती उद्भवलेली आहे, तर आपण बातमी वाचल्याबरोबर आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की आपण प्रत्यक्षात जाऊन त्या घाटामध्ये जाऊन प्रत्यक्ष स्पॉटला जाऊन आपण पाहणी करावी. यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही या भुईवाडा घाटात आलो आहोत. तर मागच्याच हप्त्यामध्ये आमच्या वरिष्ठ जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ येऊन आम्ही करुळ घाटाची पाहणी केली. कुठेतरी आम्ही जनतेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष जनतेचे कुठेतरी आम्ही देणे लागतो या उद्देशानं आम्ही सर्व वरिष्ठांच्या आदेशाने कार्यकर्ते जिथे जिथे कुठे आमच्या जनतेला त्रास होत असेल अशा ठिकाणी पोचतो आणि या अनुषंगाने आम्ही आज भुईवाडा घाटात आलो आहोत. भुईवाड्यात आल्यानंतर आमच्या लक्षात असं निदर्शन आलंय आज ही कामं सत्ताधाऱ्यांच्या कार्यकर्त्यांनी कामं केलेली आहेत. जे कार्यकर्ते पोटमक्तेदार आहेत आणि हे पोटमक्तेदार
संबंधित आमदार असतील, खासदार असतील, त्यांचे खासदार असतील, कोण असतील खासदार असतील, यांच्या माध्यमातून ती कामं घेतात, जेणेकरून त्या कामातून ते पैसे ज्यांची काही टक्केवारी असतील तर ते त्यांच्या कामाला, इलेक्शनच्या कामाला वापरता येते. कारण जेणेकरून त्यांचे जर मक्तेदार असतील, त्यांचे कार्यकर्ते मक्तेदार असतील तर हक्काने ते पैसे त्यांच्या पक्षापर्यंत पोहोचतात. आणि ही कामं करताना वरिष्ठांचा त्यांचा कुठल्याही अधिकाऱ्यावर वचक नसतो, जेणेकरून त्याच्यावर ते अधिकारी कानाडोळा करतात की त्यांच्या आपल्याच कार्यकर्ते कामं चालू आहेत, आमच्याशी गाठ आहे असे त्यांचे ते नेते लोक त्यांना दमदाटी करत असतात. आणि त्याला अनुषंगाने कामं चालली असतात. कुठल्याही कामाकडे क्वालिटी नसते आणि या क्वालिटीच्या नसल्यामुळं याच परिस्थिती उद्भवलेली आहे. त्यांना जनतेचं काही घेणं देणं पडलं नाही आहे आणि हे न पडल्यामुळे आज परिस्थिती उद्भवली. ही आता सुरुवात झालेली आहे. हा घाट जर पावसाचा प्रमाण आता चालू झालेला आहे, जर प्रमाण जास्त वाढलं तर जवळ झालेल्या कामापैकी 60 ते 70% कामाची परिस्थिती अशीच उद्भवणार आहे. यासाठी आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून याबद्दल मोठं जन आंदोलन उभारणार आहोत. वेळ पडली तर 15 ऑगस्टला आम्ही संपूर्ण तालुक्याचे जे ज्यांना जे वाटतंय हे चाललेलं चुकीचं चाललंय, या सर्व आम्ही नागरिकांना लोकांना घेऊन आम्ही याच्याशी उपोषणाला बसणार आहेत. आणि याची दखल जर वरिष्ठांनी घेतली नाही, संबंधित अधिकाऱ्यांनी घेतली नाही, क्वालिटी कंट्रोल मार्फत याची चौकशी करावी अशी आमची तालुक्याच्या वतीने मागणी आहे. तसं न झाल्यास आम्ही जन आंदोलन उभारून याला सर्वस्वी जबाबदार भाजपचे कार्यकर्ते आणि संबंधित अधिकारी असतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आजच्या 41व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी जिल्ह्याभरातून बँकेच्या सर्वच सभासद संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. आज या सर्वसाधारण सभेमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय या निमित्ताने घेतले गेले आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झालेली आहे. या 4 दशकाच्या बँकेच्या वाटचालीमध्ये या आर्थिक वर्षामध्ये जी काही उलाढाल झाली आहे त्या सगळ्या आर्थिक व्यवहारांना आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेने मान्यता दिलेली आहे. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अनेक संस्थांनी, अनेक प्रतिनिधींनी त्या ठिकाणी विद्यमान संचालक मंडळाच्या अभिनंदनाचे खास करून ठराव या ठिकाणी मांडलेले आहेत. याच्यामध्ये या जिल्ह्यातल्या सगळ्याच जिल्हा बँकांची ठेवींची वाढ जी आहे त्याचं प्रमाण 9.72% असताना सुद्धा जिल्हा बँकेचे मागच्या 2 वर्षाच्या ठेवीच्या वाढीचं प्रमाण हे 14% जास्त राहील आहे. त्याबद्दल खास करून आज अभिनंदन करण्यात आलं. व्यवसाय वाढीच्या बाबतीमध्ये आम्ही आता जवळपास 5,600 कोटीचा टप्पा पार केलेला आहे. त्याबद्दल आज संचालक मंडळाचं सगळ्याच सभासदांनी मनापासून अभिनंदन व्यक्त केलं आणि खास करून बँकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा 100 कोटीचा नफ्याचा टप्पा पार केल्याबद्दल आज संचालक मंडळाचं, सगळ्या कर्मचाऱ्यांचं आणि आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं सभासदांनी अभिनंदन केलं. आणि वसुलीच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी NPAचं प्रमाण कमी झालं आहे आणि त्याचबरोबर ऑडिट वर्ग आपला कायम राहिला आहे. मार्किंगच्या बाबतीमध्ये सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा चांगले गुण या ठिकाणी लेखापरीक्षण अहवालामध्ये जिल्हा बँकेला प्राप्त झाले. याबद्दल सुद्धा सभासदांनी आज अभिनंदन केलेलं आहे.
आणि या सगळ्याबरोबर या जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मितीला चालना मिळावी आणि जिल्ह्यामध्ये प्रशिक्षित अशा प्रकारचा वर्ग कर्मचारी वर्ग तयार व्हावा, यासाठी आज जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेचं स्वतःचं प्रशिक्षण केंद्र असावं अशा प्रकारचा निर्णय आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये घेण्यात आला आणि पुढील 1 वर्षामध्ये आम्ही जिल्हा बँकेचं स्वतःचं प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी निर्माण करणार आहोत आणि त्याचबरोबर खास करून जिल्ह्यातल्या महिलांसाठी आपल्या जिल्ह्यामध्ये आज जो काही लूटमारीचा प्रकार चाललेला आहे, खास करून ज्या खाजगी कंपन्या आहेत त्या खाजगी कंपन्या आज वेगवेगळ्या प्रकारे जिल्ह्यामध्ये डोअर स्टेप बँकिंगच्या नावाखाली जवळपास 24% अधिक व्याजदर आकारणी करून या जिल्ह्यातल्या महिलांची, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची आणि सर्वसामान्य लोकांची पिळवणूक करतायत. त्या बाबतीमध्ये एक सक्षम अशा प्रकारचा पर्याय जिल्हा बँकेच्या माध्यमातून देण्यासाठी बँक सखीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मायक्रो फायनान्स डोअर स्टेप बँकिंगच्या माध्यमातून सुरू करण्याचा निर्णय सुद्धा आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये कमी व्याजदराने ग्राहकांपर्यंत, छोट्या ग्राहकांपर्यंत, मग ते मच्छी विकणाऱ्या महिला असतील, भाजीपाला विकणाऱ्या महिला असतील, आठवडा बाजारामध्ये सहभागी असणारे छोटे व्यावसायिक असतील, या सगळ्यांबरोबरच या जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आपल्या घरी राहून काही प्रक्रिया प्रकल्प राबवित असलेल्या महिलांना, युवकांना आणि नागरिकांना त्या निमित्ताने डोअर स्टेप बँकिंगची सुविधा देण्याचा निर्णय सुद्धा आज या निमित्ताने घेण्यात आलेला आहे आणि बरोबरच या जिल्ह्यातल्या सगळ्याच विविध कार्यकारी सहकारी संस्थांना आपल्याला जे काही आम्ही प्रोत्साहन म्हणून त्यांना सहकार्याची भूमिका आजपर्यंत घेतली आहे, मागच्या 2 वर्षामध्ये पहिल्यांदा आपण निर्णय घेतला की प्रत्येक विकास सहकारी संस्थांना प्रतिवर्षी त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये त्यांना अर्थसहाय्य करण्याची भूमिका घेतली आणि त्या भूमिकेबद्दल सुद्धा आज या ठिकाणी सगळ्याच सभासदांनी समाधान व्यक्त केलं, अभिनंदन सुद्धा केलं आणि यामुळे आज जिल्ह्यातल्या विकास सहकारी संस्था ज्या यापूर्वीच्या काळामध्ये 230 विकास संस्थांपैकी जवळजवळ 70-80 विकास संस्था या 100% कर्जाची परतफेड करत होत्या, आज मागच्या 2 वर्षामध्ये आम्ही राबवलेल्या धोरणाचा एक सकारात्मक परिणाम या ठिकाणी दिसून आला की यावर्षी 30 जून अखेर 135 पेक्षा जास्त विकास सहकारी संस्थांनी बँकेच्या कर्जाची 100% परतफेड केली. विकास संस्थांच्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी विकास संस्था पातळीवर एखादी सुद्धा विकास संस्था 100% होत नव्हती, आज यावर्षी जवळपास 8 पेक्षा जास्त विकास सहकारी संस्था या संस्था पातळीवर सुद्धा 100% कर्जाची परतफेड करू शकल्या आहेत. हे खऱ्या अर्थाने जिल्हा बँकेच्या माध्यमातून जे आम्ही विकास संस्थांच्या सक्षमीकरणासाठी जे धोरण राबवतो याचं यश म्हणावं लागेल आणि त्याचबरोबर आज केंद्र शासनाच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या सगळ्याच विकास सहकारी संस्था 100% संगणकीकृत करण्यासाठी केंद्र शासनाने जे संगणक संच उपलब्ध करून दिले आणि जो सहकार्याचा हात लावला त्याच्याबद्दल आज अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आला. याच्या सगळ्याच्या माध्यमातून या वर्षभरामध्ये या जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सहकारी संस्था या 100% संगणकीकृत करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत आणि त्याच्या माध्यमातून अजून एक मागणी या निमित्ताने जिल्हा या सर्वसाधारण सभेमध्ये आलेली होती की आपल्या अनेक विकास सहकारी संस्थांना प्रशिक्षित अशा प्रकारचा सचिव उपलब्ध करून द्यावा आणि याच्याबद्दल सुद्धा आज राज्य शासनाचं अभिनंदन करण्यात आलं की राज्य शासनाने केडरच्या पद्धतीला केडरला मान्यता दिली आणि या केडरच्या माध्यमातून यापुढच्या काळामध्ये 50 पेक्षा जास्त सचिव नियुक्त करून विकास संस्थांना सचिव सुद्धा उपलब्ध करून देण्याचा निर्णय या निमित्ताने आम्ही घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा लवकरच आम्ही करणार आहोत आणि त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये चांगलं काम करणाऱ्या सहकारी संस्था की ज्या कर्ज व्यवहार वाढवतील, ज्या शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देतील आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सक्षम करण्यासाठी ज्या संस्था चांगल्या प्रकारे काम करतील त्यांना बँकेच्या खर्चातून त्यांना या देशांतर्गत चांगल्या संस्था ज्या असतील त्यांच्यासाठी अभ्यास दौरे सुद्धा आयोजित करण्याचा निर्णय या निमित्ताने आज आम्ही घेतलेला आहे की जेणेकरून या जिल्ह्यामधला सहकार
हा अधिक सक्षम व्हावा आणि त्याच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्याला, महिलाला, युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी आमचा आजचा निर्णय होता। आणि त्याचबरोबर या सगळ्याच्या माध्यमातून आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये विकास सहकारी संस्था असतील, पतसंस्था असतील, मच्छीमार संस्था असतील किंवा गृहनिर्माण संस्था असतील, या वेगवेगळ्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून एक जाळं निर्माण करून त्या सगळ्याच्या बरोबरच या जिल्ह्यातल्या दुग्ध सहकारी संस्थांच्या माध्यमातून या सर्वसामान्य नागरिकांसाठी, सर्वसामान्यांसाठी अधिकाधिक चांगल्या सुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न जिल्हा बँक निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये सुद्धा करणार आहे। आणि हे करत असताना आज आदरणीय राणे साहेबांचे खासदार म्हणून या ठिकाणी निवड झाली, सगळ्यांनी मोठ्या मताधिक्याने या निवडणुकीमध्ये ते विजयी झाले, त्याबद्दल एक अभिनंदनाचा ठराव करण्यात आला। त्याचबरोबर निरंजनजी डावखरे हे या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले, त्याबद्दल त्यांचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला। आणि त्याचबरोबर खास करून सुरेश प्रभू साहेब की ज्यांनी या देशाला नवीन सहकार धोरण निश्चित करून दिलं आणि त्याच्या माध्यमातून नवीन सहकार धोरणाच्या माध्यमातून केंद्र सरकारने या सहकार क्षेत्राला मजबूत करण्यासाठी जी पावलं उचलली त्याबद्दल प्रभू साहेबांचं सुद्धा या निमित्ताने अभिनंदन करण्यात आलं आणि तशा प्रकारचा ठराव संमत करण्यात आला। आणि या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्ह्यामधली आर्थिक स्थिती सर्वसामान्यांची उंचावण्यासाठी जिल्हा बँक निश्चितपणे कटिबद्ध या पुढच्या काळामध्ये राहील। आणि आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून छोट्या, मध्यम आणि त्याच्यापेक्षा मोठे व्यावसायिक हे या जिल्ह्यामध्ये उभे राहण्यासाठी खास करून काही योजना या पुढच्या काळामध्ये आणतो आहोत। आणि या सगळ्याच्या माध्यमातून यांना लवकरात लवकर चांगली कर्ज सुविधा उपलब्ध व्हावी आणि त्या माध्यमातून खास करून छोटे मोठे उद्योग व्यवसाय या जिल्ह्यामध्ये अस्तित्वात यावे यासाठी काही उपाययोजना करण्याच्या संदर्भात आज निर्णय घेण्यात आला। आणि या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्हा बँकेचं विद्यमान संचालक मंडळ की ज्याच्या कारकिर्दीमध्ये मागच्या 2.5 वर्षामध्ये आम्ही जवळपास 2000 कोटी रुपयापर्यंतचा आर्थिक उलाढाल वाढवू शकण्यामध्ये यशस्वी झालो। मागच्या 2.5 वर्षामध्ये जिथे आपल्याला जवळपास 37 वर्षपेक्षा अधिक काळ हे आपल्याला जवळपास 2140 कोटी रुपये ठेवी उभे करण्यासाठी लागला, तर त्याच ठिकाणी आज मागच्या 2.5 वर्षामध्ये आम्ही 1000 पेक्षा जास्त रकमेच्या ठेवी उभ्या करण्यामध्ये यशस्वी झालो। आणि म्हणून आज जिल्हा बँकेच्या 3144 पेक्षा जास्त रकमेच्या ठेवी आज जिल्हा बँकेकडे जमा होऊ शकल्या। आणि याबद्दल सगळ्या ठेवीदारांनी विद्यमान संचालक मंडळाच्या कारकिर्दीवर, कामकाजावर जो विश्वास व्यक्त केला त्याबद्दल आम्ही मनापासून आज सगळ्यांना धन्यवाद दिलेले आहेत। या निमित्ताने सुद्धा सगळ्यांचे आभार या निमित्ताने व्यक्त करतो। आणि जी उलाढालीची, आर्थिक प्रगतीची जी पावलं आम्ही उचलतो आहोत, निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की पुढच्या 2.5 वर्षामध्ये आम्ही या जिल्हा बँकेला 8000 कोटींच्या पुढे सुद्धा उलाढालीसाठी घेऊन जाऊ। आणि जो आज 100 कोटीचा नफा मिळवला आहे त्याच्यामध्ये सुद्धा मोठी प्रगती या निमित्ताने करू। आणि ही जिल्हा बँक या देशामध्ये काही नामांकित बँकांच्या पंक्तीमध्ये देऊन ठेवण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत। आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जे आवश्यक सकारात्मक निर्णय असतील ते सर्व आवश्यक अशा प्रकारचे निर्णय या पुढच्या काळामध्ये आम्ही घेऊ। आणि आमचे सहकारी संचालक आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेब आमच्यासोबत नेहमी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत। आणि या सगळ्याच्या माध्यमातून आज युवकांसाठी आणि महिलांसाठी खास करून त्यांच्या रोजगार निर्मितीसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या उपाययोजनासुद्धा जिल्हा बँक म्हणून आम्ही या पुढच्या काळामध्ये राबवणार आहोत। धन्यवाद। जिल्ह्यातील दुग्ध व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बँकेचं काय भविष्यामध्ये धोरण राहणार? मी आता दुग्ध व्यवसाय हा विषय मागच्या 2 वर्षापूर्वी विद्यमान संचालक मंडळाने खूप गांभीर्याने घेतला। आम्ही त्याच्यामध्ये सगळ्या तांत्रिक बाजूंचा विचार मंथन करून आम्ही काही कर्जच्या धोरणामध्ये सुधारणा केली। आणि याच कर्ज धोरणामध्ये सुधारणा केल्यामुळे
आज जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्याबाहेरून संकरित प्रकारच्या जनावरांची आयात होते आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला खात्री आहे की जे आम्ही 1 लाख लिटर वाढीचं उद्दिष्ट ठेवलं आहे त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ. आज आम्ही जवळपास 30,000-32,000 लिटरपेक्षा जास्त संकलनापर्यंत पोचलो आहोत आणि खास करून याच्यामध्ये सांगायला आनंद वाटेल की या जिल्ह्यामध्ये सगळे तरुण या व्यवसायाकडे वळू लागले आहेत. या व्यवसायाच्या माध्यमातून आज जिल्ह्यामध्ये अनेक दुग्ध संस्थांची नोंदणी सातत्याने वाढते आहे आणि याच्यामध्ये या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये दुग्ध व्यवसायाची वाढ मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागलेली आहे आणि आत्ता यावर्षीसुद्धा आपण 1,000पेक्षा जास्त जनावरं या जिल्ह्यामध्ये दुग्ध व्यवसायाच्या निमित्ताने येतील आणि या दुधा जनावरांच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन संकरित प्रकारची दुधा जनावरांची संख्या वाढते आहे आणि त्यामुळे दूध व्यवसाय निश्चितपणे वाढेल. मनीषजी, सर्वप्रथम आपलं अभिनंदन. खूप चांगली प्रगती बँकेच्या माध्यमातून. खरं तर माझा प्रश्न असा आहे की बांबूची लागवड असेल, बांबू लागवड शेती असेल, मत्स्य शेती असेल, आता दुधाबाबत आपण सांगितलं, बांबू लागवड, मत्स्य शेती, त्याचप्रमाणे कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, याबाबत रोजगार निर्मितीची ही प्रमुख साधने आहेत. बँकेचं एकूणच याबाबत कशा पद्धतीनं सहकार्य तरुणांना मिळू शकेल? आम्ही बांबू लागवडीसाठी गेल्या वर्षीच धोरण निश्चित केलेलं आहे की बांबू लागवडीसाठी कमी व्याजदराने कर्ज पुरवठा करणं असेल, त्यांना शासकीय योजनांचा लाभ देणं असेल आणि एक चांगली गोष्ट अशी झाली आहे की यावर्षीच कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी राज्य शासनाने बांबू लागवडीसाठी एक नवीन योजना आणली आहे की ज्याच्या माध्यमातून या बांबू लागवडीसाठी खूप मोठ्या संधी या पुढच्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून कुडाळ तालुका आणि सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये बांबू लागवडीला प्राधान्य दिलं जातं. जिल्हा बँकेने सुद्धा यासाठी काही योजना राबवलेल्या आहेत. मच्छीमार संस्थांच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांना KCC कार्डच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या लागणाऱ्या व्यवसायासाठी लागणाऱ्या योजनांमध्ये कर्ज कमी व्याजदराने उपलब्ध करून देणं असेल, याच्यासाठी सुद्धा आमचे आता प्रयत्न चालू झाले आहेत आणि याच्यामध्ये अनेक मच्छीमार संस्था आणि शेतकरी मच्छीमार यामध्ये सहभागी होत आहेत. या संदर्भात काय आपण सिंधुदुर्ग बँक फायनान्स फारच्या डिस्ट्रिक्टला करत आहे, आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये काहीच नाही फायनान्स साखर कारखान्या संदर्भात. नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं कार्यक्षेत्र असणारे 2च सहकारी साखर कारखाने आहेत. एक DY पाटील आणि दुसरा आपला आग्र्यामधला साखर कारखाना. याच्या व्यतिरिक्त आपल्या जिल्ह्यातलं कार्यक्षेत्र असणारे कुठलेही कारखाने आपल्या जिल्ह्यात नाही आहेत आणि त्यामुळे आपल्याला जिल्ह्याबाहेर काही प्रमाणामध्ये हा फायनान्स करावा लागतो. कारण आपल्या जिल्ह्याचा बँकेचा व्यवसाय होण्यासाठी हा पैसा कुठेतरी कर्ज स्वरूपात जावा लागेल, याच्यासाठी आपला प्रयत्न असतो. आमचा खास करून प्रयत्न याच्यासाठी चालला आहे की या जिल्ह्यामध्ये ऊसाची लागवड अधिक प्रमाणामध्ये व्हावी आणि त्याच्याबरोबर इथेनॉल निर्मितीचे कारखाने आपल्या जिल्ह्यामध्ये येण्यासाठी आपला प्रयत्न चालला आहे. त्याचे काही प्रयत्नसुद्धा काही मंडळी करत आहेत आणि त्यांच्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून जर ते प्रकल्प उभे राहत असतील तर आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून निश्चितपणे त्यासाठी प्रयत्नरत आहोत. सिलिका सारखी आपल्याकडे जे आहे रॉ मटेरियल्स आहे त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग कायच येत नाहीत आपले, त्याच्यासाठी काही प्रयत्नशील आहे. त्याच्यासाठी त्या उद्योजकांनी जर प्रस्ताव दिले तर निश्चितपणे आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करतो. ॲज ए ग्लास फॅक्टरी आहे त्याच्यासाठी उद्योजक जर पुढे आले तर बँक निश्चितपणे सहकार्याची भूमिका घेणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. पावसानं अक्षरशः कहर केलाय. कणकवली तालुक्यातील काही राज्यमार्ग सध्या बंद केले आहेत. तर रात्रीपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. कडे नदीकाठच्या गावांना स्थलांतरित करण्याचं काम सुरू झालंय. कणकवली तालुक्यातील आशी खालचीवाडी येथील नदीच्या बंधाऱ्यावरून पाणी वाहत असल्यामुळे 34 घरांचा संपर्क तुटलाय.
भरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. वाहतुकीसाठी बंद असलेल्या करूळ घाटात गुरुवारी रात्री मोठी दरड रस्त्यावर कोसळली आहे. या दरडीने 100 मीटर लांब रस्ता व्यापलाय, त्यामुळे संरक्षण कठडा तुटलाय. या घटनेनंतर घाटातील वाहतूक सुरू होणं पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. 14 तारखेला विशाळगडावरती जे आंदोलन केलं गेलं, अतिक्रमण काढणे हा शासनाचा भाग आहे आणि त्याला आमच्या मुस्लिम समाजाचा अजिबात विरोध नाही. परंतु या अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली जवळजवळ 6 किलोमीटर मागे असणाऱ्या गजापूर गावामध्ये येऊन त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी जो काही अमानुष असा हल्ला केला, घरांची नासधूस केली, त्याचबरोबर जे काही मशीद आणि कब्रस्तान यांचं नुकसान केलं, हे पाहिल्यानंतर खरोखर मन हेलावून टाकणारं होतं. कारण 15 तारखेला लगेच आम्ही विशाळगडावरती पोचलो होतो. गजापूर गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष त्याची पाहणी केली आणि ती पाहिल्यानंतर असं वाटलं की या ठिकाणी माणुसकी आणि माणुसकीचा धर्म त्या ठिकाणी संपलेला असा दिसून आला. की जे त्या ठिकाणी आंदोलनकर्ते त्या ठिकाणी गेलेले होते, त्यांनी कसल्याही प्रकारचं ज्या ठिकाणी मागे पुढे न पाहता मुस्लिम समाजाला टार्गेट करून त्यांनी मुस्लिम समाजाची घरं जी उद्ध्वस्त केली होती, त्याच्यामधलं अन्नधान्याचे बाहेर फेकलं गेलं होतं. हे पाहिल्यानंतर खरोखरच असं वाटलं की हे शिवप्रेमी नाही आहेत. कारण शिवप्रेमी जर असतील तर त्यांनी शिवाजी महाराजांनी दिलेला आदेश पाळला पाहिजे होता. आम्ही पण शिवप्रेमी आहोत. आयुष्यभर आम्ही या ठिकाणी शिवजयंत्या साजऱ्या करत आलेलो आहोत, मुलांना इतिहास शिकवत आलेलो आहोत. पण अशा प्रकारचा प्रकार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कधीही आम्ही पाहिला नाही. आणि त्यामुळं मुस्लिम समाजावरती हा जो अन्याय झाला तर त्याला वाचा फुटली पाहिजे. त्या लोकांवरती ज्या अमानुष्यपणे ज्यांच्या घरावरती हल्ला झाला, निष्पाप लोकांची जी घरं तोडली गेली,
त्या निष्पाप लोकांना शासनाकडून सुद्धा मदत मिळावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर ज्यांनी हा मोर्चाचं आव्हान दिलं आणि त्यांना मोर्चा अगदी शिस्तीत नेता नाही आला, त्या लोकांना त्यांना सांभाळता नाही आलं, अशा लोकांवरती ही कारवाई करावी. ज्यांनी या ठिकाणी मशीद किंवा कब्रस्तान किंवा ज्या घरांवरती हल्ले केलेले आहेत त्यांचे व्हिडिओ त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहेत, त्या लोकांनासुद्धा त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं योग्य ते शासन करावं, त्यांच्यावरती गुन्हे नोंद करावेत आणि यापुढे अशा प्रकारचे प्रकार घडू नयेत. कोणीही समाजामध्ये तेढ निर्माण करू नये. कारण आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिल्यानंतर दोन्ही समाजाचे लोक, हिंदू समाजाचे लोक, मुस्लिम समाजाचे लोक गोविंदाने नांदत असताना हा जो बाहेरच्या लोकांनी येऊन प्रकार केला हा खरोखर निंदनीय आहे आणि त्याचा आज आम्ही संपूर्ण वैभववाडी तालुक्यातील मुस्लिम समाज, सर्व आमचे समाजातील कार्यकर्ते जाहीर निषेध करीत आहोत. आणि आम्ही आज तहसीलदारांना निवेदन देऊन आमच्या भावना या जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत, शासनापर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचाव्या अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली. इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 78 87 31 66 71 आणि 94 20 20 61 90. प्रत्येकाची सुखदुःख जाणून घेऊन प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा, तसंच कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, पक्षभेद विसरून त्यांना प्रत्येक माध्यमातून मदत करण्याचं काम मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून झालंय. त्यामुळे विकासात्मक असं ध्येय समोर ठेवून मंत्री दीपक केसरकर यांनी जिल्ह्याच्या हितासाठी काम सुरू केलं आहे, असं प्रतिपादन जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन मालावलकर यांनी वेंगुर्ला येथे मंत्री केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात केलं आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ला येथे दशावतारी नाट्य महोत्सव उद्घाटन, वारकरी बंधूंचा सत्कार व सामाजिक संस्था वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस यांना दीपक केसरकर यांच्या माध्यमातून मिळालेल्या रुग्णवाहिका लोकार्पण कार्यक्रम सिद्धिविनायक मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पारंपरिक लोककलांना नेहमीच प्रोत्साहन दिलं आहे. त्यामुळे यंदाच्या वाढदिवसाचं औचित्य साधून येथील सिद्धिविनायक मंगल कार्यालयात 3 दिवसीय दशावतार नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचं उद्घाटन सचिन वालावलकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आलं. केसरकर यांच्या माध्यमातून तुळज येथील वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग या संस्थेला देण्यात आलेल्या अद्ययावत रुग्णवाहिकेचं लोकार्पण यावेळी करण्यात आलं. मला असं वाटत होतं की आमच्याकडे सुद्धा एक रुग्णवाहिका असायला पाहिजे.
आमचं आराध्य वेताळचरणी आम्ही अशी प्रार्थना करतो की कधीतरी ते मिळेल. आमचं छोट्या गावातलं मंडळ आहे, परंतु आम्ही अगदी आमचे कार्यकर्ते 50-60 अथक प्रयत्नाने आम्ही काम करत होतो. आणि एकदा मी नितीनजी मांजरेकरांकडे गेल्यानंतर विषय आला आणि त्यांनी म्हणाले की भाईंच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ही रुग्णवाहिका देऊ. त्यांनी नंतर सचिनजींशी संपर्क केला आणि त्याच्यामध्ये सुद्धा अशी वाटत होतं की युको गाडीसारखी लहान गाडी मिळण्यापेक्षा मोठी मिळाली तर असं आमच्या मनात होतं. आणि अगदी नितीनजींनी आम्हाला धक्का दिला की तुम्हाला मोठी क्रुझर गाडी मिळते. आणि भाईंच्या माध्यमातून सन्माननीय सचिनजी बालावलकर असतील किंवा नितीनजी मांजरेकर असतील यांनी हा शब्द पूर्ण केला. त्याबद्दल मी सन्माननीय दीपकभाई केसरकर आणि त्यांची पूर्ण जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांचे वेता प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. तसंच यावेळी तालुक्यातील वारकरी बंधूंचा सत्कारही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर यानंतर उपस्थित लहान मुलांच्या हस्ते मंत्री केसरकर यांच्या वाढदिवसाचा केक कापून अभिष्ट चिंतन करण्यात आलं. प्रत्येकाची सुखदुःख जाणून घेऊन प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा तसंच कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो पक्षभेद विसरून त्यांना प्रत्येक माध्यमातून मदत करण्याचं काम मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून झालं. त्यामुळे विकासात्मक असं ध्येय समोर ठेवून मंत्री दीपक केसरकर यांनी जिल्ह्याच्या हितासाठी काम सुरू ठेवलं आहे असं प्रतिपादन जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांनी वेंगुर्ले येथे मंत्री केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात केलं. की वेंगुर्ल्याच्या समुद्रामध्ये पाणबुडी प्रकल्प हा प्रकल्प पुढच्या 1 ते 2 महिन्यामध्ये त्याचं काम सुरू होईल आणि पुढच्या 7 ते 8 महिन्यामध्ये हा प्रकल्प पूर्ण होईल आणि खऱ्या अर्थाने या वेंगुर्ला शहराला, या वेंगुर्ला तालुक्याला आणि या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक मोठं असं वैभव मिळेल याची मला खात्री आहे. याचं कारण असं आहे की हा प्रकल्प म्हणजे असा प्रकल्प आहे, समुद्राच्या वेंगुर्ला बंदर पासून 8 किलोमीटर समुद्रामध्ये हा प्रकल्प होणार आहे आणि 30 मीटर खोली
या खोलीवरती पाणबुडी असणार आहे आणि जगातील सर्व पर्यटक या प्रकल्प पाहण्यासाठी या पाणबुडीचा आस्वाद घेण्यासाठी या वेंगुर्ल्यामध्ये येतील। आणि आपल्या सर्वांना माहिती आहे वेंगुर्ल्याला आल्यानंतर सर्वांचं ते मग मच्छीमार बांधव असतील, त्या मग महिला भगिनी असतील, ते मग बचत गट असतील, ते मग रिक्षावाले असतील, ते मग ट्रॅव्हल्सवाले असतील, सर्वांचं या ना त्या मार्गाने या ठिकाणी धंदा होणार आहे, प्रत्येकाला रोजगार मिळणार आहे। अशा पद्धतीचा एक नवं असं वैभव या वेंगुर्ला शहरामध्ये होईल याची मला खात्री आहे। म्हणूनच असा दूरदृष्ट नेता हा आपणा सर्वांना मिळालेला आहे आणि खऱ्या अर्थाने प्रत्येकाची सुखदुःख जाणून घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं आपण सर्वांना माहिती आहे की हा विकास करत असताना या ज्या पद्धतीने दीपकभाई काम करतात तो मग कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, कोणत्याही पक्षाची ग्रामपंचायत असो, कोणत्याही पक्षाचा नेता असो, कोणताही पक्षभेद विसरून सरळ हस्ते ज्या ज्या लोकांना ज्याची ज्याची गरज आहे त्याच्यापर्यंत ती योजना ते काम पोहोचवण्याचं दीपकभाई काम करत असतात। आणि खऱ्या अर्थाने या वेंगुर्ला तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये करोडो रुपयाची कामं ही दीपकभाईंच्या माध्यमातून झालेली आहे। यावेळी तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश हेरम, माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे, उपजिल्हा प्रमुख सुनील मोरजकर, तालुका संघटक बाळा दळवी, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, डॉक्टर RM परब, चिंदवणकर दशावतार नाट्य मंडळाचे संचालक देवेंद्र नाईक, खर्डेकर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर आनंद बांदेकर, वेताळ प्रतिष्ठान तुळसचे प्राध्यापक सचिन परुळकर, किरण कुबल यांच्यासहित शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते, वेताळ प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, नागरिक, नाट्यप्रेमी उपस्थित होते। या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक वैभव खानोलकर यांनी केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 78 87 31 66 71 आणि 94 20 20 61 90। पत्रकार मित्रांशी संवाद साधण्यासाठी आज आपण इथे तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलंय। एक आनंदाची गोष्ट आहे की गेल्या वर्षी 19 जुलै 2023 याच दिवशी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आली आणि आज बरोबर 1 वर्ष पूर्ण होते। खऱ्या अर्थाने वर्षभराच्या संघटनात्मक कामाची वर्षपूर्ती आहे आणि त्यानिमित्तानं सगळ्यांचे, आमच्या नेत्यांचे, सहकाऱ्यांचे आभार मानावेत। पत्रकार मित्र असतील किंवा सगळ्याच एकंदर सगळ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आमंत्रित केलंय। खरं तर भारतीय जनता पार्टीसारख्या एका मोठ्या पक्षाचा आणि तो पण त्या पक्षाच्या सुवर्ण काळामध्ये अध्यक्ष होण्याचा मान मला मिळाला आहे। खरं तर माझं जे काही अनेक वर्ष पक्षाचं काम आहे त्या सगळ्यात मी माझं ते भाग्य समजतो आणि आमचे सगळे नेते आहेत, देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, सन्मान्य राणेसाहेब आहेत, सन्मान्य चव्हाण साहेब आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो। या सगळ्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीबरोबर त्यांचं मार्गदर्शन, त्यांचे आशीर्वाद, त्यांचं प्रेम, त्यांचं सहकार्य असं संपूर्ण वर्षभर हा प्रवास झाला। या प्रवासामध्ये आमदार नितेशजी राणे असतील, निलेशजी राणे असतील, आमचे जठार साहेब आहेत आणि ज्याच्याबरोबर मी सुरुवातीपासून या कामात आलो, ज्याने मला खरं तर पक्षात आणलं, पक्षाचं काम करायची प्रेरणा दिली, ते अतुलजी काळसेकर, डॉक्टर अभय सावंत आणि राजन तेली असतील, या सगळ्यांच्याच मार्गदर्शनासोबत सहकार्याने एक वर्षभराचा प्रवास सुखकर झाला। त्यामुळे या सगळ्यांचं खरं तर आभार आहे। 19 जुलैला जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर बऱ्याच गोष्टी समोर होत्या। म्हणजे माझ्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त काळ सगळ्या प्रत्येक पद्धतीच्या निवडणुकीत जाणार होता हे निश्चित होतं। त्यामुळे खऱ्या अर्थाने कसोटी होती की या सगळ्या विषयामध्ये पार्टी
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने विस्तारित झालेली आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळ्याच कार्यकर्ता, पदाधिकारी या सगळ्यांचं एक समन्वय साधण्याची एक जबाबदारी फार मोठी होती आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी सगळे वर्षभरामध्ये माझं सौभाग्य असं आहे की वर्षभरामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडल्या. जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर जिल्ह्याची कार्यकारिणी सर्वसंमत अशी एक जम्बो कार्यकारिणी केली आणि सगळ्या सहकाऱ्यांना या सगळ्या कामात आणलं. त्याचबरोबर हे सगळं झाल्यानंतर आमच्या इकडे 918 बूथ आहेत. प्रत्येक बूथच्या रचनेवर लक्ष दिलं आणि असं सगळं केल्यामुळे एक कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये आणि आमच्या सगळ्यांमध्ये एक विश्वास निर्माण झाला की त्यानंतरच्या ज्या ग्रामपंचायतच्या निवडणुका आल्या त्या निवडणुकासुद्धा 90% ऐक्य स्वरूपामध्ये आम्ही जिंकल्या. 28 ग्रामपंचायतच्या निवडणुका झालेल्या आणि त्यामध्ये 22 ग्रामपंचायतीत भारतीय जनता पार्टीचे सरपंच बसले. त्याच्यानंतर लोकसभेचं बिगुल वाजलं आणि सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये खरं तर आम्ही युतीत आहोत आणि सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये या लोकसभेच्या उमेदवारीवरून चुरस सुरू झाली. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा आग्रह होता आणि आमची सुद्धा खूप दिवसापासूनची इच्छा होती, बकेट लिस्टमधला विषय होता की ही लोकसभा भारतीय जनता पार्टीने एकदा लढली पाहिजे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही काम सुरू ठेवलं आणि त्या कामाच्या दावेदारीवर आमच्या वरिष्ठ सगळ्या माहितीच्या नेत्यांना खरं तर धन्यवाद द्यायला पाहिजे. त्यांनी सन्मान्य राणेसाहेबांच्या रूपाने आपल्याला उमेदवारी दिली आणि या मतदारसंघामध्ये राणेसाहेबांना उमेदवारी मिळाल्यानंतर, भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मिळाल्यानंतर सोबत चव्हाणसाहेब असल्या कारणाने की ज्या दिवशी उमेदवारी मिळाली त्या दिवशी विजय निश्चित झाला. पण तरीसुद्धा कार्यकर्त्यांनी अत्यंत जोमाने काम केलं आणि तुम्हाला इतिहास माहीत आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सिंधुदुर्गाने मोठ्या भावाचं खरं तर काम केलं मतदानाच्या बाबतीमध्ये आणि आम्हाला 45 वर्षानंतरचा पहिला विजय मिळाला. त्यामुळे हे सगळं करत असताना जरी नेतृत्व माझं असलं जिल्हाध्यक्ष म्हणून तरीसुद्धा आमची सगळी नेते मंडळी आहेत, आमचे सगळे सहकारी आहेत, त्यांनी खूप मेहनत केली. शेवटच्या तळातल्या कार्यकर्त्यापर्यंत सगळ्यांनी मेहनत केली आणि या सगळ्यामध्ये विशेष असं आहे की आम्ही कुठेतरी असं अचानक कुठेतरी एक लाट आली आणि जिंकलो असं नाही. तर आमच्या 918 बूथपैकी 90% बूथवर आम्ही एक नंबरला आहोत. 90% बूथवर आमचं मताधिक्य आहे. त्यामुळे पार्टीचं जे विस्तारित रूप आहे ते प्रत्येक बूथपर्यंत गेले. म्हणजे एका विधानसभेत जिंकलो, एका विधानसभा मागे आहे असं नाही, तर सर्वकष असं पार्टीचं काम सुरू आहे. त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्साह, ऊर्जा वाढली आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आली. मध्ये झालं चांगलं मताधिक्य सिंधुदुर्ग जिल्ह्याने दिलं असावं, एकत्रित मतं असल्यामुळे मी अशा पद्धतीचे म्हणालो. आणि त्यामुळे 100% भाजपा असा जो आमचा मंत्र आहे, खूप दिवसापासूनची इच्छा आहे की पार्लमेंट टू पंचायत सगळी सत्तास्थानं भारतीय जनता पार्टीच्या अखत्यारीत असावी. तर तो एक प्रयत्न आमचा सुरू आहे. पुढचा मोठं विषय आहे, ध्येय मोठं आहे की या जिल्ह्यामध्ये 3 मतदारसंघ आहेत. एक तर आमचा हक्काचा आहे, त्यामुळे महायुतीमध्ये जो काय विषय ठरेल तो ठरेल, त्याला आम्ही बांधील असूच. महायुतीमध्ये सगळ्यांसोबत युतीमधले जे काही सीट असल्या तरीच 3 सीट जिंकून आणायच्या. स्वबळावरचा विषय झाला तर सगळ्या 3 सीट भारतीय जनता पार्टीच्या जिंकून आणायच्या. अशा पद्धतीचा विश्वास, अशा पद्धतीची एक बांधणी, कार्यप्रणाली संपूर्ण जिल्हाभर सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे त्याही निवडणुकांमध्ये किंवा त्यानंतरच्या पुढच्या निवडणुका ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, नगरपालिकांच्या असतील, या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टी चांगल्या पद्धतीने विजय मिळवण्यात शंका नाही. वर्षभराच्या कालावधीमध्ये पार्टीने जी अभियानं दिली किंवा पक्ष म्हणून सामाजिक विषयांमध्ये जितकं लक्ष दिलं पाहिजे ते सगळे सामाजिक उपक्रम असतील, पक्षाने दिलेली अभियानं असतील, तर या सगळ्या विषयामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी केलं. म्हणजे मतदार नोंदणीचा विषय असो, पदवीधर मतदार नोंदणीचा विषय असो, अनेक योजना शासनाच्या आल्या, त्या योजनांची प्रचार, प्रसिद्धी किंवा त्या योजनांना सहकार्य, ह्या गोष्टी अत्यंत आपल्या पार्टीचं नेहमीचं काम आहे. अशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी प्रशासकीय यंत्रणेच्या बरोबर
राहून सगळं काम केलं. त्यामुळे त्याचाही एक फायदा त्या योजना तळागाळात जाण्यासाठी जो काय विषय आहे तो सुद्धा फार महत्त्वाचा आहे. सन्मान्य राणेसाहेबांचं केंद्रीय मंत्रीपद होतं, त्या माध्यमातूनही ते एक चांगलं प्रशिक्षण केंद्र उभं राहत आहे आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्या माध्यमातून झाल्या. त्यानंतर पालकमंत्री म्हणून रवींद्र चव्हाण साहेब गेली 2-2.5 वर्ष इथे काम करत आहेत. हजारो कोटी रुपयाचा निधी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत त्यांनी या ठिकाणी आणला. अनेक विषय धसास लावले. आता परवाच्या विषयामध्ये आपण बघितलं असेल तर सोनवडे घाटामध्ये त्यांचा तर प्रयत्न आहेच, ते आता केंद्रीय स्तरावर तो विषय थोडासा बाकी आहे. पण आंबोली घाट जो एक मोठा मुद्दा आहे, तर त्या आंबोली घाटाला पर्यायी मार्ग जो आपण करणार आहोत केसरी पंचवडेवरून नेनेवाडीपर्यंत, तर त्याचाही विषय या बजेटमध्ये मंजूर झाला आहे. रेल्वे स्टेशनाचं एक सौंदर्यीकरण किंवा सुशोभीकरण हा सुद्धा विषय खूप चांगल्या पद्धतीने साहेबांनी विशेष म्हणून आणला. अशा अनेक विषयांना गती दिली. त्यात सोबतीने आमचे आमदार साहेब आहेत, नितेशजी राणे, निलेशजी राणे आहेत, राजन दिले आहेत, ते सुद्धा आपापल्या परीने चांगल्या पद्धतीचा निधी या भागासाठी आणतात, चांगलं नियोजन करतात. त्यामुळे या सगळ्या विजयामध्ये किंवा या सगळ्या वर्षपूर्तीच्या विषयामध्ये या सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे. मला सगळ्यांनीच खूप चांगलं प्रेम दिलं, माझ्यावर विश्वास दाखवला, मला चांगलं सहकार्य केलं. आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पार्टीच्या बाहेरची जी मंडळी आहेत, मग ती विरोधी पक्षाची असतील किंवा सामाजिक कामातली असतील, अनेक संस्थांशी मी निगडीत आहे. रोटरी असेल, डॉक्टर बॅटर्निटी क्लब असेल, बाळूमामा देवस्थान असेल, धर्माधिकारी ट्रस्ट असेल, आणि समाजामध्ये जी थोडी सामाजिक उंचीवर असणारी माणसं आहेत, ज्यांचा फार काही राजकारणाशी संबंध असत नाही किंवा ते ठेवत नाही, अशी माणसं सुद्धा या काळामध्ये जोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं. आणि मला आनंद आहे की जो आमचा लोकसभेचा विजय आहे, पदवीधरमधला विजय आहे, या सगळ्या विषयामध्ये ही जी समाजामधली एका विशिष्ट शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक अशा पद्धतीची मंडळी आहेत, खरं तर ज्यांनी राजकारणामध्ये यायला पाहिजे, आपलं मत मांडायला पाहिजे, अशा लोकांशी जोडून घेता आलं भारतीय जनता पार्टीला. त्यामुळे पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं एक आधारस्थान जे असतात, आधारस्थान जे असतात, तर ती एक फळी चांगली मजबूत होईल. आणि त्यांना अपेक्षित असलेलं काम या पुढच्या सगळ्या काळामध्ये आम्ही विजय जो मिळवणार, त्या विजयातनं आम्हाला मागे एकदा आमचे एक नेते म्हणाले होते, काम असं झालं पाहिजे की भारतीय जनता पार्टी जिंकते, भारतीय जनता पार्टीचा खासदाराला, पदवीधरला आमदार आले, असं असताना आपल्या शेवटच्या कार्यकर्त्याला आपण जिंकल्याची भावना निर्माण झाली पाहिजे. पार्टी जिंकते, पण या पार्टी जिंकण्यामध्ये कार्यकर्त्याला वाटलं पाहिजे की हा मी जिंकलो, त्याची अशी भावना होणे इतकं कार्यकर्त्यासाठी, त्याच्या गावासाठी, त्याच्या विभागासाठी जे काही चांगलं काम करता येईल, अशा पद्धतीचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होईल. पुन्हा एकदा या वर्षभराच्या कालावधीमध्ये ज्या लोकांनी शुभेच्छा दिल्या, जी लोक सोबत राहिली, अशा सगळ्याच, नॉट ओन्ली कार्यकर्ताच, पण सगळ्याच लोकांचं प्रति मी, सिंधुदुर्गवासियांच्या प्रति मी ऋण व्यक्त करतो. आणि पुढचा जो काही कालावधी आहे तोही असाच कसोटीचा आहे. आणि या सगळ्या कालावधीमध्ये पत्रकार असतील, आमचे सगळे मित्र असतील, या सगळ्यांच्याच शुभेच्छा पाठीशी राहाव्यात आणि त्या राहतील, अशा प्रकारचं भावना व्यक्त करतो आणि थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली. इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 78 87 31 66 71 आणि 94 20 20 61 90. मुख्यमंत्री अजितदादांनी सर्व धर्माला समोर ठेवून सर्वसमावेशक अर्थसंकल्प मांडल्यानंतर तुतारी गटाच्या काही चेल्ले चपाट्यांची कोल्हेकुई सातत्यानं सुरू झालेली आहे. प्रकाशाच्या झोतात राहण्याकरता एखादा अभिनेता कशा प्रकारे राज्यातल्या एखाद्या नेत्यावर तोंडसुख घेतो
आणि शेवटी आपण अभिनेतेच आहोत. जनतेने आपल्याला निवडून दिलं असताना फक्त स्टंटबाजी आणि डायलॉगबाजी पलीकडे आपण काहीच करू शकलो नाही. सहानुभूतीच्या जोरावर आणि पवारसाहेबाच्या पायाच्या पुण्यावर तेवढ्या लोकांनी आपल्या पदरात परत एकदा खासदारकी टाकली. तर तेवढी सांभाळावी ना. महाराष्ट्राचं सरकार काय करते आहे याची काळजी करण्याची काही गरज नाही. त्याच्यामुळे महोदयांनी कोल्हेकुई बंद करावी, ग्राउंडवर उतरून कामं करावी, जनतेची कामं करावी. उगाच आपलं तोंड पोळेल अशी भाषा करू नये. उपमुख्यमंत्री अजितदादा हे लोकनेते आहेत, जनतेत रमणारे नेते आहेत. विशाळ गडाचा वाद झाल्यानंतर दादा सर्वात पहिले सरकारकडून त्यांच्याकडे गेले, लोकांपर्यंत गेले, हिंदू मुस्लिम सर्वांची त्या ठिकाणी विचारपूस केली. जे कोणी दंगेखोर असतील त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. आणि हे सगळं झाल्यानंतर एखाद्याच्या पोटात पोटशूळ उठणं साहजिक होतं. अजितदादांनी सर्वसमावेशक जो अर्थसंकल्प मांडला ते पाहून काही चेले चपाटे कोल्हेकुई करायला लागलेले आहेत. एक त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आम्हाला सल्ला देण्यापेक्षा आपण कोणाच्या जीवावर तिथपर्यंत पोहोचलात, कोणी आपल्याला त्या ठिकाणी सन्मान दिला याचं एकदा चिंतन करा. उगाच काहीतरी उठायची उचलली जीभ लावली टाळ्याला आणि काहीतरी बोलायचं आणि प्रसिद्धीच्या धुतात राहायचं. एखादा अभिनेता तो स्टेजवरच शोभत असतो. ग्राउंडला काम करणारे अजितदादा आहेत. इतकीच तुमच्यामध्ये शिवरायांबद्दल आस्था होती तर विशाळगडासारखं एक प्रकरण जे परवा गजापूरला एक प्रकरण घडलं त्या ठिकाणी जाण्याचं औदार्य का दाखवलं नाही, का हिंमत दाखवली नाही. जनतेत उतरून काम करायची असतात ते अजितदादा करतात. त्यामुळे कोल्हेकुई करणाऱ्या कोण्याही उपटसुंब नेत्याने महायुतीबद्दल बोलावं आणि जाणीवपूर्वक कोणतं जॅकेट घालतंय आणि काय पिंक योजना काय याच्यावर तोंडसुख घेऊ नये. शेवटी आपली चादर बघावी, ती अगोदरच फाटलेली आहे, जास्त फाटू नये याची काळजी घ्या, नाहीतर ती कोल्हेकुई लवकर बंद करतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अगर उसके अतराफ कोई अतिक्रमण है तो सुन ले. अगर वो अतिक्रमण हटाना है तो कायदा है, कानून है. इसका मतलब ये नहीं है कोई लाठी डंडे पत्थर और तलवार लेकर जाएगा और अपनी ताकत होगी. पुलिस की मौजूदगी में यह सीआईडी नहीं थी, न इंटेलिजेंस को नहीं पता था. गाड़ियां पुलिस ये गुंडों की पुणे से निकली है, आईडी को नहीं पता था. लेकिन जब हुकूमत की सरपरस्ती के अंदर इन गुंडों को खुली छूट दी गई है, आप इम्तियाज अली के घर पे आइए, मैं वो बर्दाश्त कर सकता हूं. लेकिन मेरी मस्जिद, मेरी इबादत का, वहां पर मेरी कुरान शरीफ को जलाया जाता है, नमाज को जलाया जाता है. जिस मिंबर पर खड़े रहकर हम इस मुल्क में हमारे मौलाना, हमारे उलमाए दीन उसी मिंबर के ऊपर खड़े रहकर इस मुल्क के अंदर अमन रहे, भाईचारगी रहे, इसकी दुआ करते हैं. वो मिंबर को भी तोड़ दिया जाता है. मस्जिद के ऊपर मीनार पे भगवे झंडे लेकर कैसे तोड़फोड़ की जाती है, कैसे नारे लगाए जाते हैं. मैं उन तमाम गुंडों से एक बात पूछना चाहता हूं. आपका मजहब, आपका धर्म आपका है,
मेरा मजहब मेरा है, लेकिन जब मस्जिद में आप आतंक मचा रहे, तोड़ कर रहे, हाथ में फतवे झंडे लेकर भगवान राम के नारे लगा रहे, तो मैं तुमसे पूछना चाहता हूं, इस मजहब ने और इस भगवान ने आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। राज्यातील 193 एसटी बस स्थानकांसाठी MIDCच्या माध्यमातून 600 कोटींचा निधी देण्यात आला आहे। 3,34,00,000 रुपये खर्च करून नव्याने बांधण्यात आलेलं पाली बस स्थानक स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ग्रामस्थांचं सर्वांचीच आहे, याचं पालन करावं असं आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। सावंतवाडी मतदारसंघात राष्ट्रवादी लढणार, दीपक केसरकरांवर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव आणि लोटे MIDC स्फोटानं हादरली। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची, पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।